तिसरा जो प्रकार आहे तो आहे झिरो वर्क. तिसरा जो प्रकार आहे त्याला काय आहे? झिरो वर्क. बघा, लक्ष द्या. Work done by the force is said to be zero when force and the displacement are perpendicular to each other. नीट समजून ठेवा. Force and displacement are perpendicular to each other. बघा का, याचा अर्थ असा होतो किंवा याला अजून एक प्रकारे आपण रायटिंग करू शकतो, डेफिनेशन. और लक्षात घ्या का, अप्लाइड फोर्स रायटिंग करून घ्या. अप्लाइड फोर्स डज नॉट कॉज एनी डिस्प्लेसमेंट. ही सोपी डेफिनेशन आहे पाठांतराला. डज नॉट कॉज एनी डिस्प्लेसमेंट. दॅट इज कॉल्ड झिरो वर्क. म्हणजे जर का आकृती जर बघितली आपण, बघा लक्ष द्या, तर फोर्स आहे. फोर्स कोणत्या पण दिशेने असेल, अप्लाइड फोर्स. पण डिस्प्लेसमेंट मात्र काय? झिरो. डिस्प्लेसमेंट काय? झिरो. तर अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये 3 पॉइंट्स बघायचे. त्यातला पहिला आहे पॉझिटिव्ह वर्क. बघा, पॉझिटिव्ह वर्क. दुसरा आहे निगेटिव्ह वर्क. आणि तिसरा कोणता आहे? झिरो वर्क. बघा, वर्क डिस्प्लेसमेंट ऑफ एन ऑब्जेक्ट इज इन द सेम डायरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स इज कॉल्ड पॉझिटिव्ह वर्क. पहिला. दुसरा, negative work. Displacement of an object is in the opposite direction of the applied force. That is called negative work. And zero, force and displacement are perpendicular to each other. किंवा or applied force does not cause any displacement. तर आपण जे काही वर्कचे प्रकार आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया आणि नंतर त्याच्या पुढच्या पॉइंट्सला आपण सुरुवात करूया. चला, आतापर्यंत आपण काय काय बघितलं? सर्वात पहिला आपण वर्क अँड एनर्जी या सेकंड चॅप्टरला सुरुवात केली. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आपण वर्क म्हणजे काय त्याचा अभ्यास करायला घेतला. पहिला पॉइंट, वर्क इज सेड टू बी डन व्हेन अ फोर्स अप्लाइड ऑन एन ऑब्जेक्ट कॉज डिस्प्लेसमेंट ऑफ एन ऑब्जेक्ट. म्हणजे एखाद्या वस्तूवरती जर आपण फोर्स अप्लाय केला तर त्या ठिकाणी त्या वस्तूमध्ये जे डिस्प्लेसमेंट होतं त्यालाच आपण काय म्हणतो? वर्क. वर्कचा फॉर्म्युला रायटिंग करून ठेवा. वर्क इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. म्हणजे किती फोर्स अप्लाय केला आणि किती डिस्प्लेसमेंट झालं. एखाद्या मुलाला जर मी सांगितलं की बेंच उचलून वर्गातून बाहेर ने, तर तो फोर्स अप्लाय करणार आहे आणि त्या बेंच मध्ये डिस्प्लेसमेंट पण होणार. म्हणजे वर्क त्या ठिकाणी होणारच. त्याच्यानंतर आपण वर्कचे 3 प्रकार बघितले. सर्वात पहिला बघितला पॉझिटिव्ह, दुसरा निगेटिव्ह आणि तिसरा झिरो वर्क. लक्षात घ्या. आता पॉझिटिव्ह वर्कची डेफिनेशन काय? डिस्प्लेसमेंट ऑफ एन ऑब्जेक्ट इज इन द सेम डायरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स. नंतर आहे निगेटिव्ह वर्क. डिस्प्लेसमेंट ऑफ एन ऑब्जेक्ट इज इन द अपोजिट डायरेक्शन ऑफ द अप्लाइड फोर्स. अँड झिरो वर्क, फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर परपेंडिक्युलर टू इच अदर किंवा अप्लाइड फोर्स डज नॉट कॉज एनी डिस्प्लेसमेंट. तर आपण अशा वेळेस त्याला काय म्हणतो? झिरो वर्क. Positive, negative and zero work. Positive work. When the angle between the force and direction of displacement is acute, theta is less than 90 degrees, work is positive. W equals Fs cos theta. Example, stretching of a spring. Negative work. When the angle between force and direction of displacement is obtuse,
Force has a component in a direction opposite to displacement. Work is negative. Example, work done by a frictional force. Zero work. When the angle between force and direction of displacement is 90 degrees, then work done is zero. W equals Fs cos theta is zero. Work energy theorem. When work is done on a body, its energy increases. Similarly, if a body does some work, its energy decreases. The work done and energy gained or lost are equal in amount. This fact is known as work energy theorem. Work done against gravity. Suppose a body of mass m and weight mg is lying on the ground. When it is lifted upwards, a force F equals mg has to be applied upwards. Let the body be lifted up by a height h. Then work done equals weight of the body multiplied by vertical distance covered by the body. W equals mgh, where m is the mass of the body, g is the acceleration due to gravity, and h is the height of the body. एनर्जी समजून घ्या. Why does it happen? आपण त्याचे काही पॉइंट्स आहेत ते समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला एनर्जी नक्की कळेल काय असतं. सोपं आहे, समजून घ्या. If a pot having a plant is kept in the dark, the plant languishes. जर एखादं झाड आपण डार्क म्हणजे अंधारात ठेवलं तर काय होईल? तर अंधारामध्ये ठेवल्यानंतर ते झाड सुकून जाईल, म्हणजे त्या झाडामध्ये एनर्जी राहणार नाही. बघा का, लक्षात घ्या. On increasing the volume of a music system or TV beyond a limit, the vessels in the house start vibrating. हे तुम्हाला माहिती आहे, डीजे जर तुम्ही बघितला तर डीजे जर का बाजूला कोणी लावला असेल तर तुमच्या घरातल्या खिडक्या व्हायब्रेट होतात. Why it happening? असं का घडतं? पुढचा पॉइंट चेक करा. Collecting sunlight on a paper with the help of a convex lens burns the paper. एक कोरा पेपर घ्यायचा, त्याच्यावरती लेन्स उन्हामध्ये जर पकडली, एक पॉइंट जर आपण पकडला व्यवस्थित, तर काही वेळानंतर तो कागद जळतो. हे लहानपणी आपण बऱ्याच वेळा लहान मुलं त्यामध्ये बघतात करून. द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी, ही डेफिनेशन रायटिंग करून घ्यायची. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिरवं जे आहे ते व्यवस्थित रायटिंग करून घ्या. द कॅपॅसिटी of a body to perform work is called energy. Capacity म्हणजे त्याची ताकद. बघा का, लक्षात घ्या. एखाद्या व्यक्तीमध्ये त्याची ताकद किती हे त्याच्या एनर्जीवर डिपेंड असतं, आणि म्हणून द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी टू परफॉर्म वर्क इज कॉल्ड एनर्जी. एखाद्या मुलाला सांगितलं की धावत जा, पण त्यांचं जेवणच नसेल त्याने केलेलं, तर तो धावू शकत नाही का? त्याची कॅपॅसिटी कमी. गाड्यांमध्ये हॉर्स पॉवर असतात, म्हणजे गाड्यांचं जे काही ताकद असते कॅपॅसिटी, त्याच्यावर डिपेंड त्यांचा स्पीड असतो, किती स्पीडला ते चालू शकतात. द युनिट ऑफ वर्क अँड एनर्जी आर सेम. युनिट ऑफ वर्क अँड एनर्जी काय सेम आहे, लिहून घ्या. द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी, पॉइंट रायटिंग करून घ्या. मी तुम्हाला पॉइंट पण रायटिंग करून देतो, जेणेकरून तुम्हाला समजायला पण ते थोडंसं सोपं जाईल. एनर्जी, बघा पुस्तकामध्ये पण पॉइंट्स आहेत, त्याच्यात आपण थोडंसं मी रायटिंग कमी ठेवेल, तुम्हाला पुस्तकातले पण पॉइंट्स रायटिंग करायचे आहेत. बघा, एनर्जी जर तुम्ही बघितलं, द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी, द कॅपॅसिटी ऑफ ए बॉडी टू परफॉर्म वर्क. तुम्हाला आता वर्क माहिती आहे काय? टू परफॉर्म वर्क is called energy. Is called
इट्स एनर्जी. आपण जे अन्न खातो त्याच्यातून आपल्याला काय भेटते? एनर्जी भेटते. आणि त्यानुसारच आपण त्या ठिकाणी काय करत असतो? काम करत असतो. मी शिकवण्याचं काम करतो, तर मी जेवण केल्यानंतर जी एनर्जी मला भेटते त्या एनर्जीचा वापर मी वॉकिंग करणे, बोलणे इत्यादी गोष्टींसाठी करत असतो. वर्क अँड एनर्जी याच्यामध्ये एसआय सिस्टीम मध्ये जूल बघा, लक्षात घ्या. एसआय सिस्टीम मध्ये काय आहे? जूल. आणि सीजीएस सिस्टीम मध्ये काय? अर्क. मी तुम्हाला लॉज ऑफ मोशन मध्ये एसआय सिस्टीम आणि सीजीएस सिस्टीम या दोनही प्रकार व्यवस्थित समजावून सांगितलेले आहेत. बघा, त्या ठिकाणी एसआय सिस्टीम मध्ये काय? जूल. पाठच करून ठेवायचं. एसआय सिस्टीम मध्ये काय आहे? जूल. आणि सीजीएस सिस्टीम मध्ये काय आहे? अर्क. एसआय सिस्टीम युनिट. युनिट काय? इन एसआय काय? जूल. आणि सीजीएस काय आहे? अर्क. समजून घ्या व्यवस्थित. आता एनर्जी. एनर्जीचे दोन प्रकार आहेत, लक्षात घ्या. एनर्जीचे किती प्रकार आहेत? दोन. त्यामध्ये पहिला प्रकार आहे, हा पॉइंट समजून घ्या जरा. एनर्जी हे रायटिंग करत चला. मी जे रायटिंग करतो तुम्हाला पण रायटिंग करायचं आहे. पुस्तकातले पण पॉइंट्स आहेत, त्यामुळे जरा व्यवस्थित समजून घ्या. Energy. We now know that to do any kind of work, we need energy. We must have energy to accomplish work, but the question is, where does this energy come from? The sun is the biggest natural source of energy to us. Many of our energy sources are derived from the sun. Energy sources are classified into two groups: non-renewable and renewable. Most of our energy comes from non-renewable energy sources: coal, petroleum, natural gas, propane, and uranium are non-renewable energy sources. They are used to make electricity, to heat our homes, to move our cars, and to manufacture all kinds of products. These energy sources are called non-renewable because their supplies are limited. Renewable energy sources include biomass, geothermal energy, hydropower, solar energy, and wind energy. They are called renewable energy sources because they are replenished in a short time. We use renewable energy sources mainly to make electricity. An object having a capability to do work is said to possess energy. The object which does the work loses energy, and the object on which the work is done gains energy. The energy possessed by an object is thus measured in terms of its capacity of doing work. The unit of energy is, therefore, the same as that of work, that is, joule. 1 joule is the energy required to do 1 joule of work. Sometimes a larger unit of energy called kilojoule is used. 1 kilojoule equals 1000 joules. Forms of energy. There are many different forms of energies. These various forms include potential energy, kinetic energy, heat energy, chemical energy, electrical energy, and light energy. Let us first study about kinetic energy. We know that a moving object can do work, and an object moving faster can do more work than an identical object moving relatively slow. Kinetic energy is the energy possessed by an object due to its motion. The kinetic energy of an object increases with its speed. Turning wheel, moving car, boy running are the examples of kinetic energy. So we say that the kinetic energy of a body moving with a certain velocity is equal to the work done on it to make it acquire that velocity. एनर्जीचे दोन प्रकार. पहिला आहे कायनेटिक एनर्जी आणि दुसरा आहे पोटेन्शियल एनर्जी.
पहिला काय आहे, कायनेटिक एनर्जी, आणि दुसरा काय आहे, पोटेन्शियल एनर्जी. आता नीट समजून घ्या पॉइंट्स व्यवस्थित. एनर्जी काय आहे, तर द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी टू परफॉर्म वर्क इज कॉल्ड इट्स एनर्जी. बघा, सिस्टीम काय आहे, एसआय सिस्टीम मध्ये जूल आणि सीजीएस सिस्टीम मध्ये काय आहे, अर्थ. बघा, टू फॉर्म्स ऑफ मेकॅनिकल एनर्जी नेमली पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी. त्यामध्ये आपण पहिला पॉइंट बघणार आहोत, कायनेटिक एनर्जी. बघा, व्हॉट विल हॅपन इन द फॉलोइंग केसेस. आता काही केसेस त्यांनी दिल्या, त्याच्यामध्ये काय होईल थोडं समजावून सांगा मला. अ फास्ट क्रिकेट बॉल स्ट्राइक्स द स्टंप. एक जोरदार आलेला चेंडू जर का स्टंपला त्या ठिकाणी हिट झाला किंवा स्ट्राइक झाला तर काय होईल, तर स्टंप जोरात उडतील. तुम्ही बघितलं असेल कधी कधी स्टंप तुटतात सुद्धा. म्हणजे काय होतं की फोर्स जो काही त्याचं वर्क आहे, जी काही एनर्जी, ती कोणत्या टाइप मध्ये येते, कायनेटिक मध्ये, म्हणजे मोशन. लक्षात घ्या. जसं द स्ट्रायकर हिट्स अ कॉइन ऑन द कॅरम बोर्ड. बघा, स्ट्रायकर आपण हिट करतो जोरात, मग पुढचा जो काही कॉइन आहे तो काय होतो, पुढे जातो. कशामुळे, स्ट्रायकर त्याला हिट झाल्यामुळे. वन मार्बल स्ट्राइक्स अनदर इन अ गेम ऑफ मार्बल. मग आता कायनेटिक एनर्जीची डेफिनेशनच पहिले लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला कायनेटिक एनर्जी कळेल. द एनर्जी which an object has because of its motion is called kinetic energy. बघा, the energy which an object has because of its motion, त्याच्या मोशन मुळे त्या ठिकाणी त्याला ती एनर्जी असते, त्याला आपण काय म्हणतो, कायनेटिक एनर्जी. फॉर एक्झाम्पल एअर. बघा, जर तुम्ही एअर जर म्हटलं तर फोर्स कशामुळे आहे, मोशनमुळे. आणि त्यामुळे हवेच्या साहाय्याने मग पानं उडणं किंवा एखादी वस्तू जागा सोडणं, तर हे काय येतं, एक प्रकारची कायनेटिक एनर्जी आहे. तसंच तुम्ही जर उदाहरणार्थ बघितलं तर स्पीडला येणारं वॉटर म्हणजे पाणी, त्याच्यात पण कायनेटिक एनर्जी आहे. म्हणजे पाणी जे स्पीडला वरून खाली येतं त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी. म्हणजे ज्या वस्तू इन मोशन इट हॅज एनर्जी बिकॉज ऑफ इट्स मोशन, दॅट इज कॉल्ड कायनेटिक एनर्जी. रामायण महाभारत तुम्हाला चांगला आठवत असेल. रामायण महाभारतांमध्ये बाण मारायचे, बाण. मग तो जो बाण आहे तो मोशनमुळे समोरच्याला लागला की त्या ठिकाणी तो त्याचे, आपल्याला माहितीये की त्याचा परिणाम त्या बाणाचा त्याच्यावरती व्हायचा आणि तो समोरचा जो काही दुश्मन असेल किंवा जो वैरी असेल तो मरतो. म्हणजे जर का बाणामध्येच फोर्स नसता, कायनेटिक एनर्जी नसती, तर मग बाण त्याला लागला असता तरी त्याला काही फरक पडला नसता. म्हणजे कुठेतरी बाण स्पीडला जातो, म्हणजे त्याच्यामध्ये मोशन एनर्जी आहे. चेंडू, क्रिकेट बॉल मध्ये आपण जेवढ्या स्पीडला फेकतो तर त्याच्यामध्ये जी एनर्जी असते दॅट इज कॉल्ड कायनेटिक एनर्जी. धरणातून पडणार पाणी उंचावरून, त्याच्यामध्ये पण कोणत्या प्रकारची एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी. फॉर्म्युला लिहून घ्यायचे. हे मी जे हिरवा पाठ केले ते रायटिंग करायचे. मी जेवढं मला वाटेल की जे तुम्हाला समजत नाही तसं मी रायटिंग करून देईल, पण जे पुस्तकातले काही पॉइंट्स आहेत ते रायटिंग करून घ्या म्हणजे तुम्हाला कळते. कायनेटिक एनर्जी इक्वल टू वर्क डन ऑन द ऑब्जेक्ट. कायनेटिक एनर्जीचे त्या ठिकाणी फॉर्म्युला रायटिंग करून घ्या, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. बघा, द एनर्जी विच अन ऑब्जेक्ट हॅज बिकॉज ऑफ इट्स मोशन इज कॉल्ड इट्स कायनेटिक एनर्जी. बघा, एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन काय, तर डायरेक्ट पाठांतरच करून ठेवा. वर्क म्हणजे डब्ल्यू इक्वल टू फोर्स इंटू डायरेक्शन आहे. बघा, समजून घ्या. अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन, तुम्हाला कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv² भेटेल. हे सगळे पॉइंट्स पुस्तकातले रायटिंग करून घ्या. आता बघा, एक एक पॉइंट समजावून सांगतो मी.
अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. नंतर आपण व्हिडिओ बघणार आहोत, तोपर्यंत हा पॉईंट समजून घ्या. बघा, फोर्स इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. न्यूटनचा लॉ पहिला चॅप्टर समजून घ्या. पहिल्या चॅप्टर मध्ये ज्या मुलांनी अभ्यास केलाय त्यांना हा पॉईंट लगेच समजेल. फोर्स काय? मास इंटू ऍक्सेलरेशन. बघा, एस म्हणजे डिस्प्लेसमेंट हा न्यूटनचा कोणता लॉ आहे समजून घ्या. एस इज इक्वल टू युटी प्लस 1/2 AT स्क्वेअर. मग एस इज इक्वल टू यू म्हणजे सुरुवातीचा जो फोर्स आहे, सुरुवातीचं जे आहे ते 0 प्लस 1/2 AT स्क्वेअर. वेलोसिटी याची काय येते? 0 येते सुरुवातीची. म्हणजे एस इक्वल टू काय होईल? 1/2 AT स्क्वेअर. तुम्हाला एवढं काही रायटिंग करायची गरज नाही, फक्त समजून घ्या जे पॉइंट्स आहेत ते. मग डब्ल्यू वर्क इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन इंटू 1/2 AT स्क्वेअर. युझिंग दी इक्वेशन 1 and 2 म्हणजे 1 आणि 2 याच्यावरून तुम्हाला हे लिहिता येईल. मग वर्क इज इक्वल टू 1/2 m इंटू AT स्क्वेअर. 1/2 इंटू m in bracket AT bracket complete square. Using Newton's first equation of motion, v is equal to u plus AT. पण वेलोसिटी काय आहे? 0 म्हणजे u किती येणार? 0 म्हणजे v ची व्हॅल्यू काय येईल? AT. मग v स्क्वेअर जर केला तर तो काय येईल? AT स्क्वेअर. म्हणजे मी AT च्या ऐवजी इथे काय लिहू शकतो? v. म्हणजे वर्क इक्वल टू 1/2 mv स्क्वेअर. सोप्या भाषेत कायनेटिक एनर्जी पहिला पॉइंट त्या ठिकाणी रायटिंग करून घ्या व्यवस्थित. कायनेटिक एनर्जीचं त्या ठिकाणी डेफिनेशन काय ती रायटिंग करा. लिहायला घ्या सर्वांनी. तुम्ही माझ्या बरोबरच रायटिंग केलं तर काही गोष्टी तुम्हाला समजायला अतिशय सोप्या जातील. कारण काय होतं, याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण रायटिंग करत नाही आणि मग गणित सोडवणं किंवा फॉर्म्युले पाठ करणं याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येतात. तर त्या येऊ नये याच्यासाठी याचं रायटिंग करत चला. लिहा कायनेटिक एनर्जी. द एनर्जी, बघा का, लक्षात घ्या, पाठांतर व्यवस्थित करून घ्या. कायनेटिक एनर्जीची डेफिनेशन काय आपण लिहिलेली आहे, पाठांतर काय समजून घ्या. द एनर्जी विच अन ऑब्जेक्ट हॅज बिकॉज ऑफ इट्स मोशन. The energy which an object has because of its motion is called kinetic energy. लिहून घ्या. The energy which an object has because of its motion is called kinetic energy. Kinetic energy फॉर्म्युला रायटिंग करून घ्या. हे गरजेचं आहे तुम्हाला. Kinetic energy is equal to 1/2 into mv square. आता याच्यामध्ये काय काय समजून घ्या, हे पॉइंट्स नीट समजून घ्या. m म्हणजे काय? मास. लिहून ठेवा, हे गणित सोडवायचे आपल्याला याच्यावरची, त्याच्यामुळे हे पॉइंट्स तुम्हाला माहित पाहिजेत. m म्हणजे काय? मास. v म्हणजे काय? वेलोसिटी. लक्षात घ्या. आणि ke म्हणजे काय? कायनेटिक एनर्जी. आता आपण याचे काही व्हिडिओ बघूया आणि व्हिडिओ बघितल्यानंतर आपण पुढच्या पॉइंट्स कडे वळूया. Kinetic energy. Objective: to learn the basic principles of kinetic energy. The energy with an object possesses by virtue of its motion is known as kinetic energy. Let's consider a smooth round ball. If we push the ball a little, it will be set in motion. The rolling ball, by virtue of its motion, is capable of doing work. Here it hits an object, such as a small wooden block, pushing the object a bit beyond its initial position.
The energy of this moving ball is its kinetic energy. An object's kinetic energy depends on both mass and speed. Let's go back to our ball. This time, we'll place the ball on an inclined plane. If we place the ball at the top of the incline and let it go, it will quickly roll down, hitting the wooden block with greater energy than before and still pushing it forward. But note the new position of the object. This time, it has been moved farther than before. Now, let's increase the inclination of the plane and return the wooden block to its original position. Place the ball at the top of the incline, letting it roll freely downhill. The ball will hit the wooden block with even greater force, pushing it much farther. Again, note the new position of the wooden block, which was pushed much farther because of the ball's increased speed. This helps us see that the kinetic energy of an object will increase as the speed increases. Let's slightly modify our experiment. Take a larger ball and let it roll down the inclined plane. The ball will hit the wooden block with a great deal of force, pushing it much farther. From this, we can see that the kinetic energy also increases with an increase in the object's mass. If we apply an equation to what we have seen, we would say that kinetic energy is equal to half the mass multiplied by the square of the speed. This can also be written as kinetic energy is equal to half mv squared, where m is the mass of the object and v is the velocity. Kinetic energy is measured in joules. When the mass of the moving object is increased 2 times, its kinetic energy will also be doubled. When the velocity of the object is increased 2-fold, then its kinetic energy will increase 4 times. चला, आपण मागे व्हिडिओ बघितला कायनेटिक एनर्जीचा. आता आपण पोटेन्शियल एनर्जी कडे वळूया. हे बघा, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी या दोघांमध्ये जर तुम्ही फरक बघितला तर कायनेटिक म्हणजे मोशनमुळे, ज्या ज्या वस्तू मोशन मध्ये आहेत त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे ती कशामुळे असते? कायनेटिक एनर्जीमुळे. आणि पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये स्टोर्ड असते ती एनर्जी. आता उदाहरणार्थ स्प्रिंग दाबली तर त्याच्यामध्ये जी एनर्जी स्टोर होते तिला आपण म्हणतो पोटेन्शियल एनर्जी. बघा का, द एनर्जी stored in an object because of its specific state or position is called its potential energy. त्याच्या पोझिशन मुळे त्याला आपण काय म्हणतो? त्या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी म्हणतो. जसं धरणामध्ये साठलेलं पाणी हे काय? पोटेन्शियल आहे. पण पोटेन्शियल एनर्जी कशामध्ये कन्वर्ट होऊ शकते? कायनेटिक एनर्जी मध्ये. आणि कायनेटिक एनर्जी परत कशामध्ये कन्वर्ट होऊ शकते? पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे एनर्जी कन्वर्ट होत असते, लक्षात घ्या. आणि ती एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये कन्वर्ट होणं हा त्याचा काय त्या ठिकाणी स्वभावच असतो किंवा ते होतच असतात कंटिन्यू. तर बघा, पोटेन्शियल एनर्जी सेकंड पॉइंट रायटिंग करून घ्या. सेकंड, पोटेन्शियल एनर्जी पोटेन्शियल एनर्जीची आपण डेफिनेशन लिहूया. द एनर्जी stored in an object because of its position, असं म्हणूया. because of its position is called potential energy. तर त्याला आपण काय म्हणतो? पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे एका स्पेसिफिक पोझिशन मुळे त्याच्यामध्ये जी एनर्जी स्टोर होते
त्याला आपण म्हणतो पोटेन्शियल एनर्जी. फॉर एक्झाम्पल बघा, स्प्रिंग, तुम्हाला माहिती आहे स्प्रिंग जर मी दाबली तर त्याच्यामध्ये एनर्जी स्टोअर्ड होईल, स्प्रिंग एकदम कंजेस्टेड होईल, आणि सोडलं पुन्हा तर पुन्हा स्प्रिंग वरती उडेल. याचा अर्थ याच्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी आहे जी त्या ठिकाणी काय होत असते, स्टोअर्ड होत असते, आणि नंतर तिचं रूपांतर म्हणजे ती कशामध्ये कन्वर्ट होते, कायनेटिक एनर्जी मध्ये. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आहे, रायटिंग करून घ्या. पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू एम जी एन एच. आता एम म्हणजे काय, तर मास ऑफ ऑब्जेक्ट. बघा, मास ऑफ ऑब्जेक्ट. जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. जी म्हणजे काय, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, ग्रॅव्हिटेशनल गुरुत्वाकर्षण लक्षात ठेवा. आणि एच म्हणजे त्या ठिकाणी काय, हाईट ऑफ ऑब्जेक्ट फ्रॉम ग्राउंड. बघा, एम म्हणजे मास ऑफ ऑब्जेक्ट, जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि एच म्हणजे काय येतं, हाईट ऑफ ऑब्जेक्ट फ्रॉम ग्राउंड. आता एक उदाहरण सांगतो बघा. का हे उदाहरण पण समजून घेत चला, म्हणजे तुम्हाला मला समजावायला पण सोपं जाईल, आणि व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला हे पॉईंट समजतील, आणि मी पण तुम्हाला समजावून सांगतो, म्हणजे आपण त्या बेस्ट वे तुम्हाला सगळं समजेल. आता एक उदाहरण बघा. का हा डोंगर आहे, लक्षात घ्या, हा डोंगर म्हणूया आपण, तुम्हाला माहिती आहे डोंगर. आता इथे एक दगड आहे, हा दगड, हा मला इथे न्यायचा आहे. बघा का, तर एका व्यक्तीला सांगितलं, त्याने हा दगड उचलला. आता याच्यामध्ये कोणती एनर्जी आहे, पोटेन्शियल दगडामध्ये, कारण दगडात पोटेन्शियल एनर्जी असते. त्याची कशामुळे असते, ती बाय पोझिशन, त्याची काय ती पोझिशन आहे. आता हा दगड उचलायचा आहे आणि इथे आणून ठेवायचा आहे. मग एकाने काय केलं, हा दगड उचलला आणि हा डोंगरावरून चालत तो इथपर्यंत आला, आणि त्याने तो दगड इथे आणून ठेवला. आता इथे पण कोणती एनर्जी आहे, पोटेन्शियल. याच्यात कोणती एनर्जी आहे, पोटेन्शियल. पण आता इथे हाईट बघा, ही हाईट झाली, आणि याच्यामध्ये याचं मास म्हणजे याचं वजन, कोणाचं, दगडाचं, आणि हा काय आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे याच्यावरती, कारण ती उंचावर वस्तू नेली ना. मग आता पोटेन्शियल एनर्जी बघा. आता दगड जर मी इथेच असेल, तुम्ही जर हा दगड जर इथेच होता, तर याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स होता, आणि याच्यावरती पण ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. जर दगड इथून खालीच असेल तर तो पुढे जाणार नाही, पण मी इथून धक्का दिला दगडाला, समजा वरतून डोंगरावरती गेलो आणि त्याला धक्का दिला, तर दगड काय होईल, खाली घरंगळत येईल पुन्हा, आणि हा जेव्हा खाली येईल त्यावेळेस ती कायनेटिक एनर्जी. का, तर त्याच्यामध्ये जी एनर्जी आहे ती कशामुळे, बाय इट्स मोशन, तो खाली येणार, म्हणजे ते कशामध्ये कन्वर्ट होणार, कायनेटिक एनर्जी. पुन्हा तो खाली आल्यानंतर पुन्हा तो कुठेतरी एका ठिकाणी येऊन थांबेल, म्हणजे पुन्हा त्याच्यात कोणती एनर्जी क्रिएट होते, पोटेन्शियल एनर्जी. तर अशा प्रकारे आपण काय काय बघितलं, कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी, त्याचे फॉर्म्युले. तर एक्सप्रेशन एकदम सोपं आहे पोटेन्शियल एनर्जीचं. बघा, वर्क इक्वल टू फोर्स इंटू काय, डिस्प्लेसमेंट. फोर्सचा फॉर्म्युला आहे मास इंटू ग्रॅव्हिटेशन, आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे हाईट, म्हणून वर्क इक्वल टू एम जी एच. मग पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय, एम जी अँड एच. पाठांतर कोणतं कोणतं करायचं तुम्हाला, कायनेटिक एनर्जी. बघा, कायनेटिक एनर्जी काय, द एनर्जी which an object has because of its motion is called kinetic energy. Kinetic energy is equal to काय formula, 1/2 mv square. M is equal to mass and v is equal to velocity. Potential energy, the energy stored in an object because of its position is called potential energy. Potential energy is equal to mass into gravitational force into height. उदाहरण तुम्हाला सांगितलं ते नीट समजून घ्या.
बघा. Hold a chalk at a height of 5 cm from the floor and release it. एक खडू घ्यायचा आणि 5 सेंटीमीटर वरती पकडून सोडायचं, तो खाली येईल. Now stand up straight and then release the chalk. सरळ उभे राहा आणि सोडा. Is there a difference in the result of the two activities? If so, why? विचार करा आणि मला तुम्ही विचार करा आणि समजून घ्या की याच्यामध्ये काय फरक असू शकतो. हे झालं कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी.
अशा प्रकारे आज आपण सायन्स 1 चे काही पॉइंट्स आणि त्याचे व्हिडिओ बघितले. सर्वांनी त्यांचं रायटिंग करून घ्या. पुढच्या लेक्चरमध्ये आपण चॅप्टरचा उर्वरित भाग बघूया. तोपर्यंत आपण त्या ठिकाणी थांबू.